भाऊसाहेब बांदोडकरांची 50वी पुण्यतिथी गोंयभर मोठ्या धूमधडाक्यान साजरी केली वता. ह्या वर्षा भरगच्च्या कार्यक्रमान मग उपक्ष तसेच सरकार आणि बाकीच्यो संस्थाय बी ही पुण्यतिथी वर्षभर साजरी करपाची आणि ही तशाच पद्धतीन साजरी जावपाक जाय. सरकारान भाय सहकार्य केला. आज समाजीचो फाउंडेशन स्टोन रिपेरिंगाचो इनोव्हेशनाचो आज नवा मुख्यमंत्र्याच्या हातात बसयता ही एक बरी गजाल. कारण भावी पिढीक भाऊसाहेब बांदोडकरांचे तर महत्व आणि कार्य तर कळटले आसत जाल्यार हे वर्सभर हे कार्यक्रम जावपाक जाय. कार्यक्रम म्हणजे सांस्कृतीक जाता, खेळा मळाचेर जाता. कारण भाऊसाहेबाचे वर्चस्व सगळीकडे आशिल्ले. बहुजन समाजाचो कैवारी असे त्याला म्हणतात. त्या वेळार त्या बहुजन समाजाचे हे वेगळे आशिल्ले. आज ते वेगळे झाला आणि ह्या पुण्यतिथी निमित्त वर्सभर कार्यक्रम सादर करून सुद्धा नवे पिढीक भाऊसाहेबाच्या विचारांचो त्याच्या गुणाचो प्रभाव पडचो आणि त्या आणि गोय आणि समृद्ध जावचे. कारण गोयात जो विकासाची फाउंडेशन जे घातलंय सगळ्या क्षेत्रात, सांस्कृतिक म्हणा, शैक्षणिक म्हणा, खेळा मळार म्हणा, बारीक बारीक लोकांक वयर काढपाचे जे फाउंडेशन भाऊन घातले त्या फाउंडेशनाचेर आज गोय उभे आसा. इंडस्ट्रीज म्हणा आणि त्या फाउंडेशनाचेर उभे असल्या कारणान नवे पिढीक किंवा भावी पिढी जी आसा, भुरगे जे आसा, त्यांना त्यांच्या बद्दल कार्याची कमी जाण आसा आणि ह्या पुण्यतिथी वर्षभर साजरी करताना त्या पिढीचेर प्रभाव पडतो आणि त्या पिढीक ते सगळे समजूचे. कारण पुढे गोय आणि बरे जावचे, बरे विकसित जावचे आणि 100% साक्षरता ही येऊची ह्या विचारान हे सगळे पुढे वचचे. आणि त्या खातीर आज आम्ही बगोपक्षा माध्यमातल्यान आम्ही बी वर्षभर हे कार्यक्रम सुरू करपाचे ठरयला. आमच्या सेंट्रल कमिटीने ठरयला आणि त्या पद्धतीने सगळीकडे आज कार्यक्रम जाता. असेच कार्यक्रम वर्षभर जातले आणि भाऊसाहेबाची पुण्यतिथी ही 50वी पुण्यतिथी मोठ्या उमेदीन चालू जाता. जसं 50व्या पुण्यतिथी निमित्तान जसे भाऊसाहेब बांदोडकरान काम केले, आज सगळी शिक्षण पासून स्पोर्ट्स हे सगळे त्यांच्याच कार्यान फुडें चालू आसा आणि तशेंच फुडें चालू उरचें. आमी ह्या वर्सा कंप्लीट मोगो पक्षातर्फे विविध प्रोग्राम्स दवरल्यात. फुटबॉल टुर्नामेंट, चॅस, भुरग्यांक रोबोटिक स्टडी आणि एज्युकेशनाचेर चड भर दिवन आणि हेल्थाचेर चड भर दिवन भाऊसाहेब बांदोडकरान ज्या तरेन हेल्थ आणि शिक्षण आणि स्पोर्ट्साचेर ज्या तरेन दिल्ले त्याच प्रमाणे आमी फोंड्या वाठारांत कंटिन्युअसली हो प्रोसेस चालू दवरतले.